बीडच्या लिंबा गणेश परिसरातील नेकनूर पोलीस ठाणे हद्दीत महाजनवाडी येथे पवनचक्की उभारण्याचं काम सुरू आहे आणि याच पवनचक्कीचे साहित्य या ठिकाणी ठेवण्यात आले होते। काल मध्यरात्री लिंबा गणेश परिसरातील पवनचक्कीच्या साहित्याच्या यार्डमध्ये काही लोकांनी चोरी करण्याचा प्रयत्न केला। यावेळी त्या ठिकाणी सुरक्षा रक्षकाकडून चोरट्यांच्या दिशेने गोळीबार करण्यात आला होता आणि त्याच गोळीबारात एका चोरट्याला गोळी लागून तो गंभीर जखमी झाला। त्यानंतर त्याचा मृत्यू झाल्याची माहिती नेकनूर पोलिसांनी दिली असून सुरक्षा रक्षक रूपसिंग टाक याला आता नेकनूर पोलिसांनी अटक केली आहे।